आधुनिक सुविधा आणि निसर्ग ज्यांनी जिथं फुलतं अंगण त्याचं नाव कृष्णकुंज. जणू कोकणातलं नंदनवन. दोडा मार्गातला एक सुसज्ज वास्तू प्रकल्प आता आपल्या सेवेत. भूकंपरोधक बांधकाम, सुंदर सुशोभित लॉबी, मुलांसाठी अत्याधुनिक खेळण्यांसह बगीचा, स्टील्ड पार्किंग, वॉटरप्रूफिंग ट्रीटमेंट, अखंडित पाणी पुरवठा, ग्रीन लॉन, वेट्रिफाईड टाइल्स फ्लोरिंग, ब्लॅक ग्रेनाइट किचन प्लॅटफॉर्म, SS सिंक सह टॉयलेट्स मध्ये संपूर्ण डिझायनर टाइल्स, कन्सील्ड प्लंबिंग, प्लॅटफॉर्म बेसिन, उत्कृष्ट दर्जाचे लाईट फिटिंग, ॲल्युमिनियम पावडर कोटेड विंडो, डिझायनर मेन डोअर विथ डेकोरेटिव्ह फिटिंग, आत ॲक्रेलिक, बाहेर ऑइल पेंट, कर्जाची सुविधा उपलब्ध. कृष्णकुंज साइट सर्वे नंबर 188/5, बस स्टँड समोर, कसई तोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग. बुकिंग साठी संपर्क 022 26 40 14 32, 9223 5756 39, 9223 5756 40. साइट ऑफिस 92 42 12 65 48 0.